किधर है Okay, and your time starts now. गौर बसना बॉलगाम बॉलगाम बॉसम वेलकम बॉलगाम यस NC. आगे मुझ में ही तो ए डिफिकल्ट पॉइंट Ready? सांगू का And your time starts now. रगड़ो रगड़ो फायर मेरे Okay. ते difficult हाते हाटला नु इटा दिसता मा back benches. नाको ना का Exam. रीड करना गे इंग्लिश And your time starts now. And सांग, शुरू start करो, 30 करो, seconds. गॉर पैसे ग्रीन गॉर लोन हाउस लोन होम लोन कार लोन ऋण गॉर गौर पैसे गोरा पाक खुश के पर गौरांपा पैसे गिरा को रेंट शॉप दुकानदार पास रे तिंग हल्ला मार पसरो चॉकलेट डावे चॉकलेट डावे Okay, Cyrus, your turn. तो नेक्स्ट Someone think song cheating होता. नाको ना ओके Ready? And your time starts now. बॉल बॉल एप्पल एप्पल अपूर ऑरेंज फ्रूटीचे आंबो फ्रूट नो वेजिटेबल बटाटो बटाटवाडा बटाटो पोटॅटो So you know who's the foodie ना बटाटाच झाला तो Okay. भितर घाल नाका बाहेर तुला Okay, ready. This will be good. And your time starts now. गॅसीचे ना स्टोरी घालता चाव बुडकुलो Okay. बुडकुलो बुडकुलो किती हा बुडकुलो पेज पेजू पेजू शीत शीतकोडी शीतकोडी पेज आणि शीतू अरे हे किती रे सॉ तांदूळ बुडकुलो शिजवता दोन आणि बुडकुलो बुडकुलो दोन बुडकुलो शीताचं बुडकुलो सेकंड वर्ड बुडकुलो शीत इज अरे तू सांग मला येस झाले दोन बुडकुलो Last but not the least, last. Samko last. हे बेगीन जाय नाचत म्हाका ब्रेंडन पोर एक्टिंग करू चांगलो ने Okay. And कोण रे your time starts चिंता now. हाय हॅलो हॅलो टुरिस्ट टुरिस्ट आईस तू आहेस टीव्हीचे रशियन इंटरव्ह्यू प्लीज बोलू नका कोण कोण जे इंगा जागो गोय बीच गोया हॅलो गोवा put a tape for his mouth All right. Half point. Okay.